हिंगोलीच्या सेनगाव शहरातून एका खासगी गोदामातून रिसोडच्या दिशेने काळ्या बाजारामध्ये जाणारा 112 क्विंटल रेशनचा धान्य साठा हिंगोली पोलिसांनी जप्त केलाय. विशेष म्हणजे ही कारवाई सेनगाव पोलीस स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर झाली आहे. 18 लाख रुपये किमतीची एकूण 224 पिशव्या आणि ट्रक पोलिसांनी जप्त केले आहेत. याचबरोबर 7 जणांच्या विरोधात सेनगाव पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. कारवाई रात्री 12 ते 1 दरम्यान करण्यात आली. खासगी दुकानातून राशन वाटपाच्या 2 सरकारी मशीन देखील जप्त करण्यात आल्या आहेत. सेनगाव पोलीस स्टेशनच्या बाजूलाच पोलिसांनी ही कारवाई केल्यामुळे सेनगाव पोलिसांच्या कामगिरीवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा रचून ही कारवाई करण्यात आली आहे. न्यूज 15 मराठीसाठी नारायण काळे, हिंगोली. मानव चैतन्य को हिंसा से शांति की ओर ले जाने के लिए 9 से 15 अगस्त तक चलने वाला है वैश्विक ध्यान उत्सव एकम विश्व शांति उत्सव. विश्व शांति के लिए लाखों लोग एक साथ ध्यान करेंगे. शांतिपूर्ण चैतन्य और विश्व शांति में योगदान करने के लिए 7 दिनों के लिए हमारे साथ ऑनलाइन जुड़ें. अधिक जानकारी के लिए संपर्क करें 9121163894.